नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते. तुम्हाला माहितीच असेल, चहाबरोबर आपण नेहमी काय खातो? एकतर बिस्किट, एकतर फरसाण, नमकीन असं काहीतरी खात असतो. पण आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवते, पालक वडी. आपल्याला आता पालक वडी करता सुरुवात करायची आहे. त्याकरता मी आधी स्टीमर चालू करून घेणार आहे. आणि आता वडीला सुरुवात करूया. इथे एक जुडी पालक आहे, तो स्वच्छ धुवून बारीक चिरलाय मी. यामध्ये जाणार आहे मिरची, आलं, लसूण त्याची पेस्ट आहे. हे आपले अख्खे धणे, ते थोडे मी क्रश केलेत. ही तीळ. इथे मी आपले शेंगदाणे असतात ना, ते भाजून घेतले, सालं काढून त्याची क्रश केलंय. याच्यामुळे काय होतं ना, एक असा क्रंचीपणा येतो वडीमध्ये, मस्त लागतं एकदम. चिमूटभर हिंग, हे मी आता थोडं मिक्स करते. पालकाला ना बऱ्यापैकी पाणी सुटतं, म्हणून मी लगेच पहिल्यांदाच पाणी टाकणार नाही आहे. आधी बघेल पाण्याची आवश्यकता आहे का, तरच मी पाणी टाकणार आहे. आता आपण यामध्ये ना थोडंसं मी चमचा बाजूला ठेवते आणि जरा हातानेच चोळून घेते. मी मीठ आता टाकणार नाही आहे. मीठ मी अगदी शेवटी टाकेल, कारण मीठ जर आत्ता टाकलं आणि पीठ टाकले की त्याला पाणी सुटतं. चांगले आपले सगळे मसाले चोळून झालेत. आता आपल्याला यामध्ये बेसन टाकून घ्यायला लागेल. बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ. हे मी पूर्ण टाकणार नाही आहे, आधी अर्धा कपच टाकेल, मग बघेल कसं लागतं ते नंतर पुन्हा टाकणार आहे. हे तांदळाचं पीठ, तेही तसंच, तेही थोडं उरवणार आहे. नंतर जर पाणी जास्त झालं तर टाकायला बरं. यामध्ये आपण बेकिंग सोडा वगैरे काही टाकणार नाही आहेत, तर मी थोडंसं तेल टाकून घेते, थोडा खुसखुशीतपणा यायला हवा वडीला म्हणून. मीठ आपल्या अंदाजानुसार. इथे मला अगदी थोडा पाण्याचा हबका मारायला लागेल. पालक आणि पिठं एकदम छान मिळून आली आहेत. मला नाही वाटत की आपल्याला अजून पीठ लागेल. एवढ्या पिठामध्ये होईल, कारण होतं कसं ना, खूप जास्त पीठ जर टाकलं ना आपण आणि पालक कमी झाला तर वडी तेवढी खुसखुशीत होत नाही. पालक जास्त असेल ना तर वडी खूप छान होते, खुसखुशीत होते. आता आपण हे पीठ झालं आहे, मी थोडं तेल लावून घेते, हातालाही लावते आणि इथे आतमध्येही प्लेटला आपल्या लावते. चांगली वाफ आली आहे. मी आता थोडं तेल टाकून घेते प्लेटवर. मी पूर्ण सगळ्या प्लेटला तेल लावून घेतलं आहे की आपल्या वड्या चिकटायला नको म्हणून. अशा पद्धतीने केलेत. आपले बरोबर 2 उंडे झालेत. 20 ते 25 मिनटं आपण वाफवणार आहोत, पण गॅस मध्यम ठेवायचा, खूप फास्ट नको किंवा खूप स्लो नको. 20 मिनटं झालेत. आपण आता ओपन करून बघूया. छान झालेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता जरा 5 मिनटं हे थंड व्हायची वाट बघूया, म्हणजे मग नंतर ते कट करायला थोडे सोपे जातील आपल्याला. आपल्या पालक वड्या छान थंड झाल्या आहेत. त्याबरोबर मी एका बाजूला तेलही तापवायला ठेवलंय. वड्या आता मी कट करून बघते. हो, छान झाल्यात. आता इथे ना, जसे आपण हे गोल उंडे केले आणि ते वाफवले, तसंच काही जण काय करतात, थाळीला ढोकळ्यासारखं असं लावून ते कट केलं जातं, तशाही करतात. तेल छान गरम झालंय. आता आपण 3-4 वड्या तळून घेऊया.
अशाच प्रकारे बाकीच्या वड्या आपण तळून घेऊया. आपल्या सगळ्या वड्या छान तळून झाल्या आहेत. तुम्ही बघत असाल की किती क्रिस्पी दिसत आहेत आणि खरोखर खूपच एकदम क्रंची झाल्या आहेत आणि एकदम हिरवा रंग अगदी जसाच्या तसा दिसतोय. खूप छान दिसत आहेत. नक्की करून बघा तुम्ही. माझी तर पालक वडी एकदम छान तयार आहे, कुरकुरीत झाली आहे. मी तिचा आस्वाद घेते चहा बरोबर. मी तर चालले, तुम्हीही नक्की करा आणि मला कळवा. अशाच छान छान रेसिपी करण्यासाठी बघत जा रुचकर मेजवानी.